नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. जिल्हा प्रभारी मंत्री शिवराम हेब्बार बेंगळूर हॉस्पिटलात दाखल. डॉक्टर शिवानंद कुडतरकर हेंचेर आणि एक आरोप. जानवरां लागून शेतकाराले पीक नाश. IRB कंपनीन निर्माण केल्ल्या टोल गेटात स्थळी लोकांकडच्यान पैसा वसुली. हळियाळात मुसळधार पावस पण 3 घराची भिंत कोसळली. आता सविस्तर खबरो. जिल्हा प्रभारी मंत्री शिवराम हेब्बार कोरोना पॉझिटिव्ह झाले आणि तेमी गेले 4 दिवस होम आयसोलेशनात ट्रीटमेंट घेते आशिल्ले. जाल्यार आयतार दिवस श्वासोश्वास घेवच्या त्रास जाऊ लागल्यानंतर सोमार दिवस बेंगळूरच्या कोलंबिया हॉस्पिटलात दाखल केले. कारवारचे हार्ट स्पेशलिस्ट डॉक्टर श्रीनिवास हेंगेल सल्ल्यान तेमकां बेंगळुरात व्हयले. सध्या तेंगेली प्रकृती स्थिर आसा म्हण मंत्रीच्या लागींच्या सुत्रान सांगिल्लें आसा. कारवार जिल्हा हॉस्पिटलात ऑपरेशना वेळार मरण जाल्ले बाळंतिल्ले घटना संबंध आशिल्ले जिल्हा सर्जन डॉक्टर शिवानंद कुडतरकर हेंगेल विरुद्ध आणि एक आरोप आयिल्लो आसा. ऑपरेशन थिएटरा भितर टेक्निशियन जावन काम करचे हर्षिता हेजेर दबाव हाडून घेवन डॉक्टर शिवानंद कुडतरकर आणि बिम्स निर्देशक डॉक्टर गजानन नाईक हेमी सांगितले की हर्षितान अनस्थेशिया दिले म्हण पत्राचेर सही मार. हेजेन भिवन त्या युवतीक मानसीक त्रास जाऊ लागलो. मागीर ती स्थळीय लोकांक मेळून घेवन जिल्हा पंचायती मुख्य कार्यकारी अधिकारी मोहम्मद रोशन हेंचेकडे तक्रार दाखल केली. तू सिनियर आसा, तू अनस्थेशिया दिवू शकता. निषेध करचे लोक सगळे मागेल्या समुदायाचे असे डॉक्टर शिवानंद कुडतरकर, डॉक्टर गजानन नाईक आणि डॉक्टर मंजुनाथ भट हेमी दबाव घातले म्हण युवतीन CEO सांगले. कुमटा तालुक्यात शेतकरी वर्षभर घाम गळून घेऊन त्रास काढतात, कष्ट करतात आणि पीक काढतात. जाल्यार ते पीक माकड, रानातले पक्षी आणि प्राणी नाश करू लागतात. जाल्यार हेमकां संबंध आशिल्ले अधिकारी शेतकरी लोकांले काय आयकते ना. तालुक्यात 1096 हेक्टर जमनी भितर फळांचे पीक काढतात आणि 93 हेक्टर जमनी भितर भाजीपाल्याचे पीक काढतात. जाल्यार हेजे अर्ध भाग माकड, रानातले प्राणी, पक्षी हमला करून नष्ट करतात. तशेंच नाल्ल, सुपारी, केळी बीन सोड नासतना खातात. हेजे बद्दल खूप वर्सांच्यान शेतकरी अधिकारी लोकांकडे आव्हान करते आसात. जाल्यार अधिकारी लोक समस्या निवारण बी करनात आणि परिहार दिवचे प्रयत्न बी करनात. उत्तर कन्नडा जिल्ह्या भितर कुमटा तालुक्यात हंदीगोणात IRB कंपनी निर्माण केल्ले टोल गेटात गाडी घेवन वयच्या स्थळीय लोकांकडच्यान पैसे वसुली करू लागलात. पैसे वसुली करचे बद्दल फाटी निषेध केले. जाल्यार त्यांना IRBन स्थळीय वाहन लोकांकडच्यान टोल घेवचे ना म्हण भरोसो दिल्लो. जाल्यार आता परत टोल घेऊ लागलात. जर 1 आठवड्या भितर टोल वसुली करचे थांबेन जाल्यार उग्र आंदोलन करतले म्हण कर्नाटक रक्षणा वेदिके युवक घटकाचो राज्याध्यक्ष धर्मराज गौड हेमी सांगला. हळियाळ तालुक्या भितर मुसळधार पावसान 3 घराची भिंत कोसळली. तालुक्याचे मंगळवाड, काळगिनकोप आणि हलगी ग्रामातल्या घराची भिंत कोसळून घरा भितर आशिल्ले वस्तूचे नुकसान झाले. हेमी परिहारा लागून तहसीलदाराकडे अपील केला. इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोना पासून दूर रावात. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.